चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मान्सून देशातून माघारी फिरण्यास सुरुवात झाली आहे। वायव्य राजस्थानातून मान्सून माघारी फिरला असून मागील 5 दिवसापासून वायव्य राजस्थानात पाऊस नाहीये। सोबतच कोरडे वातावरण असल्याने भारतीय हवामान विभागाकडून देशातून मान्सून मागे फिरत असल्याची घोषणा केली गेली आहे। आमदार अपात्रतेवरील 25 सप्टेंबरची सुनावणी संपली असून पुढील सुनावणी 13 ऑक्टोबर रोजी होणार आहे। या सुनावणीचे वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे। यंदाच्या वर्षात ही सुनावणी पूर्ण होईल अशी शक्यता फार कमी असल्याचे सूत्रांचं म्हणणं आहे। कुडा MIDC येथील धान्य गोदामाच्या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूने ट्रक व डंपर धान्य वाहतुकीसाठी उभे करून ठेवत असल्यामुळे या ठिकाणी अपघात होत आहेत। सोमवारी या ठिकाणी एका मुलीच्या पायावरून वाहन गेले। या अपघातानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या ट्रक व डंपर वाहतूकदारांना धारेवर धरले। जर हे डंपर व ट्रक वाहतुकीचे नियम पाळून उभे केले नाहीत तर यापुढे मनसे स्टाईलने वाहने फोडली जातील असा इशारा मनसेचे पदाधिकारी दीपक गावडे यांनी दिलाय। जिल्ह्यात सोमवारी 7 दिवसाच्या श्री गणपती बाप्पाचे मोठ्या थाटात व भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले। ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतषबाजीत बाप्पांचा जयघोष करीत भक्तिमय वातावरणात श्री गणरायांना निरोप देण्यात आला। प्रसाद लोके याच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ व मनवा लोके हिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे या घटनेच्या निषेधार्थ मिठबाव येथील ग्रामस्थांकडून सोमवार 25 सप्टेंबर रोजी निषेध मोर्चा देवगड पंचायत समिती ते तहसीलदार कार्यालय देवगड व पोलीस स्थानक देवगड या मार्गावर काढण्यात आला। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।